माऊली रामकृष्ण हरी. पेरूचा खास उपाय तुम्हाला सांगतोय. ज्यांना ज्यांना पेरू आवडतोय त्या सर्वांनी लाईक मारायचं, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करायचं. हा आहे गावरान पेरू. थंडीचे दिवस सर्वत्र आहेत. पेरू खाताना विचार करावा, कारण पेरू जरा थंड गुणात्मक आहे. खोकून खोकून जीव हैराण झाला असेल, जीव कासावीस झाला असेल, कप कसलाच बाहेर पडत नाही, याला सुका खोकला म्हणतात. या सुका खोकल्यामध्ये लोखंड न लावता तुम्ही छोटासा गावरान पेरू चावून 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 खाताय, तर तुमचा सुका खोकला, कोरडा खोकला चमत्कारिकरित्या बरा होतो. हा उपाय सर्वांपर्यंत लाईक करून शेअर करा बघा.